नमस्कार. आज मी तुम्हाला टोकी मच्छीचं कालवण करून दाखवणार आहे. ओल्या वाटण म्हणजे आपण न भाजता जे घेतो ना त्याला ओलं वाटण किंवा कच्च्या वाटणातलं असं. 10 ते 15 संकेश्वरी मिरची घेतली, एक मोठा कांदा, इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या, 20-25 लसूण पाकळ्या आहेत, 2 चमचे धने आहेत, अर्धी कवळ ओला नारळाचा किस आहे, इथं खोबरं आणि मुठभर कोथिंबीर. मी हा मासा घेतला आहे, टोकी मासा आहे. हे बघा अशा प्रकारे असतो. इथे मी अशी कट पीस करून आणले. तुम्ही याची फ्राय पण करू शकता, पण इथे मी कालवण बनवणार आहे मसाल्यातला. तर आपण आता हा मासा साफ करून घेतला आहे. मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून असा घेतला आहे. तर आपण साईडला करून ठेवूया. आणि ह्याला थोडं हळद आणि मीठ लावून ठेवायचं आणि कोकम थोडं. मिरची मी भिजत ठेवली म्हणजे पटकन वाटली जाते, म्हणून भिजत ठेवायची 10 ते 15 मिनटं. धने भिजत नाही घातले तरी चालते, काय भिजत घालतात, पण काय जण असे नाही घातले तरी आपण ते बारीक होतात आपल्या मसाल्यामध्ये. घातले तर चांगले, भिजत नाही घातले तरी पण चालते. आता आपण ह्याचं सर्व साहित्याचं वाटण करून घेऊ, मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी मच्छीला थोडंसं मीठ, थोडंसंच लावायचं, जास्त नाही. 5 ते 6 कोकम घेतले, 1 चमचा छोटावाला हळद, छान असं मिक्स करून आपला मसाला वाटून होईपर्यंत 10 ते 15 मिनटं फक्त ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा आहे, नाहीतर ती आपली मच्छी खाऱ्या मच्छीसारखी तयार होणार. कोकम तेवढंच होतं. इथे फक्त 15 मिनटासाठी लावून ठेवायचं आहे, हे जास्त मिनटं न ठेवायचं. 10 ते 15 फक्त आपलं वाटण तयार होईपर्यंत. आपण वाटण जे साहित्य काढलं होतं वाटणाचं ते असं छान असं मिक्सरला बारीक वाटून घेतलंय. अशा प्रकारे छान असं वाटण करून घ्यायचं, बारीक एकदम स्मूथ. तर इथे मी कढई ठेवली गरम होण्यासाठी, तेल टाकलंय, आपलं तेल पण गरम झालंय. इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या तशा ठेचून त्याच्यामध्ये टाकून घेते. इथे आपला लसूण हलकासा लाल झालाय, जास्त काळा नाही करायचा, थोडासा लालसर झाला. इथे आपण जे वाटण करून घेतलंय ते याच्यामध्ये घालून घेऊया. छान 1 ते 2 मिनिटं छान असं तेलावरती परतून घेऊया. इथे आपले 2 मिनिटं झालेत मसाला तेलावरती मिक्स करून. आता आपण इथं जे भांड्याला आपला मसाला लागला होता मिक्सरच्या, त्याच्यात मी पाणी घालून भांडं असं धुवून घेतलं, याच्यामध्ये ओतून घेते. तर आपल्याला कालवण जास्त पातळ नाही बनवायचं आहे, थोडं घट्टसरच बनवायचं आहे. हे कालवण आपल्याला दोन्ही भात, चपाती किंवा भाकरी सोबत खाऊ शकतो. सेपरेट दुसरं काय बनवायची गरज नाही लागत. इतकं थोडी ग्रेव्ही जाडसर थोडी ठेवायची. ते मी मसाला आपला जाडसर दिसतोय म्हणून थोडं पाणी ओतते. इथे मी 2.5 ग्लास पाणी ओतलंय. आपल्याला मच्छी शिजण्यासाठी पण थोडं पाणी आपलं कमी होणार आहे आणि आपली ग्रेव्ही पण नंतर दाटसर होणार आहे. आता जरी पातळ दिसली तरी ती आपली मच्छी शिजल्यानंतर थोडी ते घट्टसर होते. ते बघा एवढं पातळ दिसतंय, पण आता ते शिजल्यानंतर आपल्याला 10 ते 20 मिनटं ही आपली मच्छी शिजवून घ्यायची आहे याच्यामध्ये. तेवढं ते पाणी थोडंफार कमी होणार, नंतर आपला हा मसाला थोडा जाडसर होईल, घट्ट होईल. परत मच्छी शिजण्यासाठी आणि मसाला शिजण्यासाठी मी पाणी ओतलंय. आता आपल्याला पातळ दिसतंय. इथे आपण मच्छी जेव्हा साफ करून घेतली तेव्हा थोडंसं मीठ लावलंय मी, जास्त नाही, अर्धा चमचा लावलं होतं. त्याप्रमाणे इथं आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. जशी तुमची मच्छीची क्वांटिटी असेल तसे तुम्ही मीठ वापरा चवीप्रमाणे. थोडेसे हळद, मच्छीला पण लावले त्यामुळे मसाल्यामध्ये म्हटल्यानंतर कोकम हे आपल्याला पाहिजेच, म्हणून इथे मी 7 ते 8 कोकम टाकते. खारट आंबट अशी चव छान लागते.
तर इथे आपल्याला छान असं मसाल्याला उकळ काढून घेऊया. नंतर आपली याच्यामध्ये मच्छी सोडायची आहे. म्हणजे छान असा मसाल्याला उकळी येऊ द्या. इथे आपला मसाल्याला उकळ आलाय आणि आता याच्यामध्ये मच्छी सोडून देते. इथे मी मसाल्यामध्ये मच्छी घालून घेतली. आता आपण मीडियम गॅसवरती ह्याला 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. छान असं फास्टवरती नाही, जास्त स्लोवरती पण नाही, मीडियमवरती ठेवायचं आहे. स्लो ते फास्टच्यामध्ये ठेवायचं आहे आणि छान असे 15 ते 20 मिनटं याला शिजवून घेऊया. जास्त हलवी करायची नाही, कारण आपली मच्छी तुटू शकते. ते आपली मच्छी शिजत घातल्यास 20 मिनटं झाले. मी आता गॅस बंद करते. आपली मच्छी खाण्यासाठी तयार झाली. जसे घातले होते शिजायला तसेच अख्खेच्या अख्खे. मच्छी कधी पण जास्त हलवा नाही करायची. एकदाच चमच्याने हळूवार हलवून घ्यायची मसाल्यांमध्ये. जास्त ढवळाढवळ करत नाही. हिची मच्छी खाण्यासाठी चवीला छान लागते. तुम्ही पण एक वेळ आणा आणि नक्कीच अशा प्रकारे बनवून पहा. तुम्हाला पण नक्कीच आवडेल. दरवाजा बंद.